नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं क्रिएटर यशच्या एका नवीन व्हिडिओला। आजचा हा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे, कारण आजचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही कस्टम URL कसा सेट करू शकता। आणि कस्टम URL म्हणजे काय, जर हे तुम्हाला माहित नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला माहितच पडेल। आणि जर तुम्हाला कस्टम URL सेट करायचा ऑप्शन तिथे एनेबल नसेल, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे सगळं काही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे। पण त्या अगोदर व्हिडिओला लाईक केलं नसेल, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल नोटिफिकेशन्सला ऑल वर सेट करा, म्हणजेच यापुढे जसाही मी कोणता व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन मिळेल तुम्हाला सर्वात अगोदर। आणि जर तुम्हाला व्हिडिओमध्ये कुठेही काही क्वेरी असेल किंवा कोणत्याही टॉपिकवरती व्हिडिओ हवा असेल, तुम्ही मला इंस्टाग्रामला मेसेज करू शकता। सोबतच मला इंस्टाग्रामला फॉलो पण करा, लिंक डिस्क्रिप्शनला दिलेली आहे। चला तर मित्रांनो, सुरू करूया आपला आजचा व्हिडिओ। तर मित्रांनो, इथे आपण आपल्या मोबाईल स्क्रीनवरती आलो आहे। मोबाईल स्क्रीनवरती आल्यानंतर मी इथे तुम्हाला सांगतो की कस्टम URL म्हणजे काय असते। तर आता इथे तुम्हाला मी माझ्या YouTube मध्ये जाऊन दाखवून देतो की इथे जे आहे, पहिले मी माझं चॅनल सर्च करतो। मी जे इथे माझं चॅनल सर्च करून राहिलेलो आहे, तर बघा मित्रांनो, मी जे इथे माझं चॅनल सर्च केलेलं आहे, इथे जे माझं मेन चॅनल आहे त्यावरती क्लिक केलं। इथून जी लिंक आहे व्हिडिओची ती शेअर करून मी कॉपी करतो। तर मी जे इथे लिंक आहे ती कॉपी केलेली आहे आणि इथे आता तुम्ही बघू शकता की मी इथे जी लिंक आहे ती तुम्हाला पेस्ट करून दाखवते। ते झालं की इथे तुम्ही आता बघू शकता सुरुवातीपासून https मग /youtube.com/channel आणि त्यापुढे हा एक मोठासा नंबर आहे। आपल्याला तो नंबर जो आहे तो काढायचा असते कस्टम URL मध्ये। तर ते कसं करायचं आहे मोबाईलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे। आणि जर तुम्हाला कस्टम URLचं ऑप्शन येत नसेल त्यासाठी काय करायचं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल नोटिफिकेशनला ऑल वर सेट करा। तर मित्रांनो, इथे तुम्हाला काय करायचं आहे, क्रोम मध्ये जायचं आहे आणि इथून एक नवीन टॅब सिलेक्ट करून घ्यायचा आहे। मी जे इथे नवीन टॅब सिलेक्ट करून घेतो। तर मित्रांनो, मी जे इथे नवीन टॅब सिलेक्ट केला आहे आणि त्यानंतर तुम्हाला youtube.com हे सर्च करायचं आहे। तर मी जे इथे youtube.com हे सर्च केलेलं आहे। जसंच तुम्ही youtube.com हे सर्च करतात त्यानंतर तुम्हाला याला जे आहे डेस्कटॉप साईटमध्ये करून घ्यायचं आहे। मी जे इथे याला डेस्कटॉप साईटमध्ये करून घेतलेलं आहे। ते झालं की मित्रांनो, इथे तुम्हाला झूम करायचं आहे आणि झूम केल्यानंतर इथे तुम्हाला बघू शकता की तुमचा जो इथे चॅनलचा लोगो आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करायचा आहे। जसंच तुम्ही त्यावरती क्लिक करतात तुम्हाला जे आहे इथे तिसऱ्या नंबरचं ऑप्शन दिसते YouTube स्टुडिओ। आणि जर तुमचं हे चॅनलचं अकाउंट नसेल तर तुम्ही इथून स्विच अकाउंटवरून तुमचं अकाउंट चेंज करून घ्या। ते झालं की इथे तुम्हाला YouTube स्टुडिओवरती लॉंग प्रेस करून ठेवायचं आहे आणि इथे तुम्हाला ओपन इन न्यू टॅब इन ग्रुप हे जे ऑप्शन दिसते त्यावरती क्लिक करायचं आहे। जसंच तुम्ही यावरती क्लिक करसाल खाली एक सिम्बॉल होतो YouTubeचं, आता 2 सिम्बॉल झालेले आहे, तर त्या दुसऱ्या सिम्बॉलवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे। तर मित्रांनो, जसंच तुम्ही त्यावरती क्लिक करसाल तर तुम्हाला तुमचा जो चॅनलचा डॅशबोर्ड असते तो ओपन होतो। तो झालं की इथे तुम्हाला झूम करायचं आहे आणि इथे जे तुम्हाला लास्ट सेकंड कस्टमायझेशनचं ऑप्शन दिसते त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे। तर मी जे आहे त्या कस्टमायझेशनच्या ऑप्शनवरती क्लिक केलेलं आहे। जसंच तुम्ही त्यावरती क्लिक करसाल तर तुम्हाला इथे परत झूम करायचं आहे। झूम केल्यानंतर तुम्हाला इथून बेसिक इन्फोमध्ये जायचं आहे। आणि मित्रांनो, जर तुम्हाला कुठेही काही क्वेरी असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामला मेसेज करू शकता, सोबत मला इंस्टाग्रामला फॉलो पण करा, लिंक डिस्क्रिप्शनला दिलेली आहे। ते झालं की इथे तुम्हाला काय करायचं आहे, खाली बेसिक इन्फॉर्मेशनमध्ये आल्यानंतर इथे सेट अ कस्टम URL हे जे ऑप्शन दिसत आहे तुम्हाला त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे। इथे आता तुम्ही अगोदर बघू शकतात की चॅनलचा हा जो youtube.com/channel हे जे आहे त्यासमोर एक मोठासा नंबर आहे, आपण तो नंबर आता इथे काढणार आहोत। ते झालं की इथे सेट अ कस्टम URL चॅनलवरती क्लिक करायचं आहे। ते झालं की इथे तुम्हाला बघू शकतात की तुम्हाला इथे डिफॉल्ट जो आहे यूट्यूबकडून एक जो URL असते तो दाखवलेला आहे, किंवा जर तुम्हाला तो एनेबल करता येत नसेल तर तुम्ही इथून जर त्यासमोर कोणतेही कॅरेक्टर्स ॲड करायचे असेल तर तुम्ही सेट करू शकता। तर इथे बघू शकता तुम्ही यूट्यूबने मला जो दिलेला आहे youtube.com/c/creatoryash एवढा जर हा ॲप्लिकेबल नसेल, हा म्हणजे जर अगोदरच कोणी घेतला असेल तर तुम्हाला हा घेता येणार नाही। त्यासाठी तुम्हाला इथे कोणते नंबर्स लेटर्स वगैरे ॲड करायचे असेल तर तुम्ही इथून जे आहे ते करू शकतात। तर इथे मला जे आहे फक्त क्रिएटर यश या नावाचं जे आहे ते कोणीच अजून कस्टम URL घेतलेलं नाही आहे, तर मी त्यावरतीच क्लिक करतो। जसंच मी त्यावरती क्लिक करेल त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता की इथे तुम्हाला एक पब्लिशचं बटन दिसत आहे, त्या पब्लिशच्या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर परत तुम्हाला कन्फर्मवरती क्लिक करायचं आहे।
जसंच तुम्ही कन्फर्मवरती क्लिक करसाल तुमचं जे आहे URL झालेला आहे, जो कस्टम URL आहे तो सेट झालेला आहे। तर आता मी इथे तुम्हाला यूट्यूबमध्ये एकदा परत जाऊन दाखवतो की आपला जो कस्टम URL आहे तो सेट झालेला आहे की नाही। तर मी जे आहे ते परत माझं चॅनल ओपन करतो। तर मी जे आहे ते माझं चॅनल सर्च करून राहिलेलो आहे मित्रांनो, आणि ते झालं की इथे मी एकदा रिफ्रेश करतो। रिफ्रेश केल्यानंतर इथे मी जे आहे तुम्हाला शेअर करून दाखवतो। मी जी आहे इथे लिंक कॉपी केलेली आहे, परत होम बटन वरती आलो आणि इथे लिंक पेस्ट करून देतो। इथे तुम्ही बघू शकतात की पहिले जो खूप मोठा नंबर यायचा आता त्या जागेवर फक्त क्रिएटर यश येत आहे, म्हणजे हे जे आहे आपलं कस्टम URL सेट झालेलं आहे। आता मित्रांनो जर तुमचं कस्टम URL सेट होत नसेल, तुम्हाला जर तिथे कस्टम URL चा ऑप्शन येत नसेल, जसं मी जे आहे इथे तुम्हाला माझा कस्टम URL चा ऑप्शन दाखवला होता ऍड कस्टम URL चा, जर तुम्हाला तो येत नसेल तर तुम्हाला दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे। सर्वात अगोदर तुमचे यूट्यूबवर 100 सबस्क्रायबर्स कंप्लीट पाहिजे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं जे चॅनल आहे ते 1 मंथ जुनं पाहिजे, म्हणजे 1 महिना अगोदर तुम्ही जे आहे यूट्यूब चॅनल सुरू केलेलं पाहिजे। जर तुमचे हे दोन गोष्टी कंप्लीट असेल तरच तुम्ही कस्टम URL साठी ऍप्लिकेबल आहात, नाहीतर नाही। मग जर तुम्ही याच्यासाठी नसाल तर तुम्ही तुमचे 100 सबस्क्रायबर्स कंप्लीट करून घ्या, आणि ते झालं की त्यानंतर तुम्ही जे आहे 1 महिन्यानंतर परत ही प्रोसेस जी आहे ती ट्राय करा। म्हणजे जर तुम्ही 20 जूनला समजा चॅनल सुरू केलं तर तुम्ही 20 जुलैला हे प्रोसेस एकदा ट्राय करा किंवा 21 जुलैला ट्राय करा, म्हणजे जेव्हापासून तुमचं चॅनल सुरू केलं आहे त्याच्या 1 महिन्यानंतर पासून तुम्हाला जे आहे हे ऑप्शन भेटते, पण त्यासोबतच तुमचे 100 सबस्क्रायबर सुद्धा कंप्लीट पाहिजे। आणि मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा। तर मित्रांनो मला अपेक्षा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन्सला ऑलवर सेट करा, म्हणजेच यापुढे जसाही मी कोणता व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन मिळेल तुम्हाला सर्वात अगोदर। आणि जर तुम्हाला कुठेही काही क्वेरी असेल किंवा कोणत्याही टॉपिकवरती व्हिडिओ हवा असेल तुम्ही मला इंस्टाग्रामला मेसेज करा, आणि सोबत मला इंस्टाग्रामला फॉलो पण करा, लिंक डिस्क्रिप्शनला दिलेली आहे। चला तर भेटू एका पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र।